नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे। तर मंडळी, आपल्याकडे तुफान असो भरपूर पाऊस पडता। तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलास की आपण व्हाळ्याचं वगैरे पाणी बघू गेलेलो, पण आता आपण चाललो नदीचा पाणी बघू। नदीत पाणी किती येईल आता बघू, भोवूर कसं येलो आतो ती पियाळी नदीत आपण जातलो बघू, आणि सोबत आपलो जो सैतवडे धबधबो असा तर त्या धबधब्याकडे पण जातलो। तर आता बघूया तिकडे जाऊ भेटता की नाही, आणि तिकडे पाणी किती येईल आता ता पण आपण बघणार आहोत। इकडे बाहेर मस्तपैकी असो पाऊस पडता, सगळा पाणीच पाणी एकदम करून टाकल्या ना। तर अशा पावसात मजा येतं जरा पाणी वगैरे बघूक जाऊ। तर आता आम्ही तिघजण चाललो। आता आम्ही इलो गिरावळ देवीच्या इथे, आणि हे जे पूर्ण पेवर ब्लॉक बसवलेले आहेत एकदम बुळबुळीत झाले आहेत। जर सांभाळून नाही चालला तर आमची गुटली उडावतली आणि डायरेक्ट नॉनस्टॉप स्केटिंग करत आम्ही वाळात जातलो, नदीत जातलो सारा। तर इकडे बघूया देवीच्या इकडे किती पाणी येईल आता। पाऊस तर भयंकर पडता, आणि ह्याच्या बाजूक पण हैसर एक व्हाळी असा छोटी। हळू चल रे आमल्या, ऐसा तर डेंजरचा काम मरे, चान्सच नाही। अरे होय रे होय, तो ऑप्शन बेस्ट हा। कुमराने एक नवीन आयडिया शोधून काढले ना, गडग्यावर ना चालतं मी पण गडग्यावर काय। इकडे हे बघा, ह्या व्हाळीक पण फुल जोरदार पाणी येईल। तुमका तर ऐका घेता की नाही काय माहिती, कारण पाण्याचा आवाज लय मोठा। मी आणि कुमार इकडनं चाललो वरना, आणि अमलो खालना चाललो। नवीन चप्पल घेतल्यानं तर दाखवता की ती ग्रीप आती नवीन चप्पलाक। हा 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 हा, इकडे बघा फुल जोरात पाणी वाहता। आई शपथ, अरे पुढे बघ काय ता आईनच पाठी चाला रे। अरे देवा, आई शपथ, पुढचं सीन बघितलास तर म्हणजे आपण तर खाली उतरच शकत नाही म्हणा। कुमऱ्या खाली उतरा काय आता आपल्याक। आता आम्ही खाली उतरतो आहे ना। अरे बाप रे, देवीच्या इकडे तर फुल पाणी, म्हणजे जो आपण जेवत वगैरे होतो त्याच्या इकडे तर फुल पाणी इलेला असा। आई शपथ, काय आमच्या अंगात वडी ना भेंडी। गप घरात बसलो असतो, जरा झोपलो असतो काहीतरी खाऊन मस्त आहे की पाणी बघूचे वडी यांच्या अंगात। तरी पण मी यांना सांगत होतो फिराया नको पावसाचा तरी पण इले आहेत माका घेऊन अकडे व्हिडिओ काढूचे म्हणतात व्हिडिओ। अरे बापरे, अरे पाणी बघ, ह्यात तर ऐसर पूर्ण जामच झाला। नदी तर एकदम तकडेच रावली। इकडे जेवण वगैरे करूचा सगळा हा आता पूर्ण। हो अरे, खाली उतरा कशा पायरे होते ते पायरे पण पूर्ण भरले, आणि हकडची व्हाळी पण बघा पूर्ण भरलेली आहे। आमला जरा उठ, हकडची व्हाळी पण अगदी पूर्ण तिथपर्यंत जाम झालेली असा। तिकडे वर त्याचो हो ह्या रवला प्रवाह, आणि ह्या तर पूर्ण सगळा जामच झाला। आता सैतवडे धबधब्यावर बघूया काय कंडिशन आहे ती। आई शपथ, इकडे बघ काय पाणी येईल आता, इथपर्यंत येत असताना वरती अजून माका वाटता येताला पाणी, तर खाली तर काय चान्सच नाही। चला आता आहे ना जाऊया पाठीमागे। काय त्याच्या पलीकडच्या काय सांगतं की काय। तर आता आहे ना आम्ही आता पाठी चाललो, आणि आता सैतवडे धबधब्याकडे जातलो। तकडे बघूया काय परिस्थिती आहे ती। हैसर आधी व्हिडिओ काढता काढता माका खाली पण बघूचा लागता। चप्पल आपला हा नवीन, पण तरी पण काळजी घेतलेली बरी। अरे घसारता मरे, पाय पाय घसारता। तर आता आम्ही चाललो सैतवडे धबधब्यावर। आमल्या हळू घ्या, छत्री असा मी बसतोय पाठीमागे। होय जरा थांबा रे, बसलाय नाही मी। चल, एक नंबर अंगात मस्ती। चल चल, हळूहळू चल। आता आम्ही लव सैतवडे धबधब्याच्या इकडे। तर इकडे आम्ही आमची गाडी लावलो, आणि ह्यो इकडे पार्किंगचो प्लॉट असा। आणि इकडे असा सैतवडे धबधबो ऐसरना बघूक जागा काय रे।
अरे अरे थांब. ते खाली जायची ते डायरेक्ट खाली जायची. आई शपथ. इकडे खाली बघा फुल बेकार पाणी वाहता. आयला बाका तर बघूनच धडकी भरली या. इकडे वरनं काही ना व्ह्यू भेटता काय. आई शपथ. ता बघा पाणी. चला पाय खाली. होय होय सांभाळून चला. आहे ना एक वाट असा बघूया. बुळबुळीदार रे. कुंबऱ्या कुंबऱ्या सांभाळून ये. अमोल जास्त पुढे जाऊ नको. गुटली उडाली तर डायरेक्ट अरबी समुद्र नॉनस्टॉप. आई शपथ. हे आमले आहेत ना वरती. तकडे खाली जाऊ नको. कुंबऱ्या हळू हा. आई शपथ. काय इले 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 खाली बघ इकडे काय आता पाणी. ओ रे बाप रे. बेकार एकदम तुफानी. आमका हय रावून एकदम अशी धडकी भरता. तुमका थंय काय वाटत असत काय माहिती. इकडे कसा पाणी उडावता बघा वरती. ते तिकडच्या बाजू खायला ते दिसता. इकडे तर वरच्या बाजून एक बघूया कसो व्ह्यू आतो. जास्त पुढे जाऊ नको रे. आई शपथ. अरे इथपर्यंत व्हायब्रेशन होता मरे. हो बघा पाडा करतो धबधबो. एकदम आहे ना वरना भेटला मरे व्ह्यू चांगलो. तर पाणी बघा कसला हात हा. तो पाडा करतो सैतवडे धबधबो. तुफान एकदम कसला पाणी एकदम उसळता. आणि यो कडे खाली चाललो फुल जोरात पाऊस पडता. वाव. ही मजा असता खरी पावसात बघूची. बेफाम. अरे आम्ही पहिल्यांदाच बघतोय या एवढ्या वर्षात. आई शपथ. धबधब्याचं पाणी बघा ते कसं पडतं आता. काहीतरी वेगळाच वाटतं माका. एकदम लय रिस्की कारभार. मंडळी आमचं ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं ह्यो आमका नक्की कळवा. आणि असेच कोकणातले नवीन व्हिडिओ बघूसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबूक विसरा नको. धन्यवाद.